नमस्कार मित्रांनो, टर्निंग पंचांवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 2 मे 2020 या दिवसाची महत्त्वाची चालू घडामोडी आपण पाहूया. आणखी 2 आठवडे लॉकडाऊन वाढवण्यात येणार आहे 17 मेपर्यंत. अर्थात हे प्रत्येक वेळेस वाढवतील का स्टॉप करतील हे सांगता येत नाही, परंतु व्यवसाय सुरू करायला काही अटी घालून त्याची मुभा देण्यात आलेली आहे. परंतु रेड झोनमधील जे काही जिल्हे असतील, आता इथे लक्षात ठेवू नका रेड झोनमध्ये कोणता जिल्हा आला आणि कोणता नाही. आता नांदेड ऑरेंज झोनमध्ये होता, तो एका दिवसात 23 पेशंट सापडले, तो गेला रेड झोनमध्ये. त्यामुळं परीक्षेच्या दृष्टीने रेड झोन नारंगी आणि हिरवं काय ही कन्सेप्ट घ्या. ग्रीन झोन म्हणजे जिथं 0 आहेत पेशंट, बरोबर, आणि जिथं नारंगी म्हणजे 15 पेक्षा कमी जिथे पेशंट आहेत कोरोना पेशंट त्याला नारंगी. जर तुम्ही 15+ असाल तर तुम्ही रेड झोनमध्ये ते जिल्हा असेल. कोणता जिल्हा कोणत्या श्रेणीमध्ये हे लक्षात ठेवू नका. हिरव्या ग्रीन झोनमध्ये असणाऱ्याला सर्व प्रकारच्या व्यवहारांना मुभा देण्यात येणार आहे. परीक्षेच्या दृष्टीनं मला नाही वाटत हे अशा प्रकारचं काही महत्त्वाचं आहे, परंतु श्रेणी काय आहे हे महत्त्वाचं असं मला वाटते. परंतु माझ्यासाठी मी ते लिहितो. विधान परिषदेची निवडणूक 21 मेला होणार आहे असं डिक्लेअर केलेलं आहे. बघा, सध्या अमेरिकेत असलेले मुख्य निवडणूक आयुक्त सुनील अरोरा यांनी दूरचित्र म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्याबद्दल घोषणा केलेली आहे. 27 मेपूर्वी निवडणूक घेण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे, म्हणजे अर्थात 21 मेला होणार आहे. आणि जे काही मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आमदारकीबद्दल किंवा मुख्यमंत्रीपदाबद्दल अडचण निर्माण होती ते दूर झालेले आहे. दुसरी गोष्ट, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांना फोन केला होता की ही योग्य नाही कोरोना काळात असं राजकारण करणं, त्याचा देखील प्रभाव आहे. त्यानंतर शरद पवार यांची वेबसंवाद लोकसत्तामध्ये साधलेला आहे. आज देवेंद्र फडणवीस साधणार आहेत 5 वाजता सायंकाळी. पुलूत सरकार जे स्थापन केलं होतं 1977 आणि यावरती प्रश्न पडलेला आहे. बघा, वसंतदादा पाटील ज्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि तुरुपुडकर नाशिककर आडनाव आठवत नाही त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते, ह्या दोघांचं काही जमत नव्हतं. हे इंदिरा गांधी काँग्रेसचे होते नाशिककर आणि वसंतदादा पाटील हे काँग्रेस, मग म्हणजे त्यावेळेस फूट पडली होती. त्यामुळं ह्यांचं दोघांचं बनत नव्हतं, जमत नव्हतं. त्यामुळं असंतुष्ट असलेल्या आमदारांना घेऊन जनता संघ असे 3 पार्टी मिळून शरद पवार यांनी पुलूत सरकारचं जे काही आहे सरकार स्थापन केलं आणि भारतातील पहिलं आघाडी सरकार हे यशस्वीरित्या चालवलं होतं. आणि आणीबाणीच्या काळात पुलूत सरकार हे निलंबित करायचं काम जे इंदिरा गांधी यांनी केलेलं आहे. शरद पवार यांना म्हटलेलं आहे की संजय गांधीच्या नेतृत्वाला शरद पवार यांनी म्हणजे स्वतः त्यांना बोलवलं असता शरद पवार यांनी मान्यता न दिली किंवा पाठिंबा न दिल्यामुळं त्यांचं जे पुलूत सरकार आहे बरखास्त करण्यात आलं असं त्यांनी म्हटलेलं आहे. पुढची बातमी बघा, व्यक्तिवेचुनी गोस्वामी गुडबॉलपट्टू जे काल पण बातमी आली होती, एक बातमी कमीत कमी 3 दिवस येते असं निधन वाढतात आणि त्यामध्ये ॲडिशनल माहिती आपल्याला भेटत असते, त्यामुळे ते मी लिहिणं गरजेचं समजतो. निष्णात फुटबॉलपट्टू पण बंगालकडून प्रथम श्रेणी क्रिकेट देखील खेळलेत आणि गेल्या शतकामध्ये अशा प्रकारचे कर्तृत्व गाजणारे 2 खेळाडू होते, एक चुनी गोस्वामी आणि इंग्लंडचे गॅरी लिनेकर. 1958 ते 1964 या काळात चुनी गोस्वामी भारताकडून खेळले, 36 सामन्यांमध्ये 13 गोल केले. त्यानंतर 1960 रोम ऑलिम्पिकमध्ये भारताचा हंगेरीकडून निसटता पराभव झाला होता. 1962 एशियाडमध्ये चुनी गोस्वामीच्या नेतृत्वाखाली भारताने सुवर्णपदक जिंकलं होतं हे लक्षात असू द्या. त्यावेळेसचे ते त्रिकूट प्रसिद्ध होतं, तुलसीदास बिलराम पी के बॅनर्जी आणि चुनी गोस्वामी. कोलकात्याच्या मोहन बागाकडून ते सुरुवातीपासून अखेरपर्यंत खेळलेले आहेत हे लक्षात असू द्या क्लब. आज अग्रलेख होता, नाव आठवत नाही, फक्त मला एक सांगायचं, जागतिक संविधानाच्या संविधानाचा जो आहे हाबरमासने मांडला होता, जागतिक संविधानाचा जो मुद्दा आहे 2014 हाबरमासने मांडला होता. म्हणजे काय आता सध्या कसं आहे जागतिकीकरणाबद्दल त्या अग्रलेखमध्ये बोललेलं आहे, कारण डोनाल्ड ट्रम्प जे आहे ते चीनवर टीका करत आहेत. आता पुण्यातून कोणी येत असेल तर त्यांना आपण म्हणजे थोडंसं वेगळ्या नजरेनं पाहतोय असं त्यांचं म्हणणं सांगायचं. पुढे मुक्त वाहिनीनं त्या का वाचवाव्यात, हे नदी ज्या प्रवाह आहेत नद्यावर जे धरणं बांधत आहेत त्या संदर्भात त्यांनी ह्या लेख लिहिलेले आहेत. एक्झाम ओरिएंटेड पॉईंट्स मी लिहिलेले आहेत. येतालीन धरण जे आहे ते अरुणाचल प्रदेशमधील दिबांग खोऱ्यात आहे, प्रस्तावित आहे. ब्रह्मपुत्र नदी 3 नद्याने बनते, दिबांग सियांग आणि लोहित, हे लक्षात असू द्या. लोहितवरती प्रश्न आला होता. येतालीन धरण जे आहे
जर प्रस्तावित तुम्ही बांधायचं म्हणलं तर 2840 एकर वन जमीन धरात पडणार, हे नुकसान कधीही भरून निघता येणार नाही असं म्हटलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट आपल्याला ह्या अग्रलेखमध्ये मिळालं आहे, महाराष्ट्र हे देशातील सगळ्यात जास्त धरणे असलेलं राज्य आहे आणि भारत जगातील तिसऱ्या क्रमांकाचा धरण बांधणारा देश आहे, हे लक्षात असू द्या. पुढे भारताने अग्रस्थान गमावलेलं आहे क्रिकेटमध्ये. ICC नव्या नियमामुळे ऑस्ट्रेलियाची कसोटी क्रमवारीत पहिल्या स्थानी जेफ झालेली आहे. ऑस्ट्रेलियाला 116, न्यूझीलंड 115 आणि भारताला 114 गुण मिळाल्यामुळे भारत तिसऱ्या स्थानी गेलेला आहे. आता ऑक्टोबर 2016 नंतर प्रथमच भारतावर अग्रस्थान गमावण्याची नामुष्की आलेली आहे. ICC क्रमवारीसाठी नवा नियम लागू केला. या नियमानुसार काय, ICC 2019-20 झालेल्या सर्व कसोटी सामन्यांचा कामगिरीचा 100% आढावा घेतला आहे. तसेच मागील 2 वर्षे म्हणजेच अर्थात 2017 आणि 2018 कसोटीतील 50% गुण गृहित धरले आहेत. अशा प्रकारे एकंदर 3 वर्षाच्या आवरेज विचार गुणांची बिरीज करून क्रमवारी काढल्यामुळे भारताचा जो अग्रस्थान आहे ते गेलेलं आहे, तिसऱ्या क्रमांकावरती आलेलं आहे. आणि आता दुसरी बातमी जी आहे इकॉनॉमिक्सच्या संदर्भात, महिंद्रा म्युच्युअल फंडमध्ये कॅनडाची जी काय म्युन्युलाईफ यांनी 49% हिस्सा विकत घेतलेला आहे. जून 2019 त्या संदर्भात करार झाला होता आणि म्युन्युलाईफने जवळपास 265 कोटी रुपये गुंतवणूक केलेली आहेत. म्युन्युलाईफ हे मालमत्ता व्यवस्थापन आणि जीवन विमा व्यवसायात असलेला आंतरराष्ट्रीय समूह आहे. आता ह्यांचं नाव काय होईल, महिंद्रा म्युन्युलाईफ म्युच्युअल फंड अशा प्रकारे त्याचं नाव होणार आहे. आता हिस्साच्या बाबतीत विचार करता महिंद्राचं जे काय वाटा 51% असेल आणि म्युन्युलाईफचं जे 49% असेल. आणि मूल्यांकनच्या बाबतीत विचार करता 5400 कोटी रुपयाचं व्यवस्थापन देखील या मालमत्तेच आहे आणि ही जी व्यवहार झालेला आहे ते 10%च्या दराने झालेला असं म्हटलं जातं. त्यानंतर करोना संकट स्त्री नेतृत्वाचं फलदायी नेतृत्व, इथं एक स्क्रीनशॉट ऍड करायची झाली, बऱ्याच देशाची जी आहेत पंतप्रधान या महिला आहेत असं त्यांचं सांगायचं म्हणणं होतं. जर्मनीच्या चान्सलर ज्या आहेत त्या अँजेला मर्केल आहेत आणि कॅरिबियन समूहावरील एक बेट आहे त्या बेटाचे जे पंतप्रधान आहेत त्या देखील महिला आहेत. आणि 42,000 लोकसंख्या असलेल्या देशामध्ये 5 लाखापेक्षा अधिक जे आहेत फॉरेनर भेट देत असतात आणि त्या बेटाचं नाव आहे सेंट मार्टिन आणि तिथल्या पंतप्रधान महिला आहेत सिलेरिया जेकब्स. पुढे पुस्तक बुकमार्क्समध्ये द सर्कल ऑफ रिझन हे अमिताभ घोष यांचं पुस्तक आहे. यशवंतराव चव्हाण रिफ्लेक्स ऑन इंडिया सोसायटी अँड पॉलिटिक्स हे पुस्तक जे आहे संवादक म्हणून जयंत लेले यांनी केलेलं आहे, संपादक प्रकाश पवार यांनी केलेलं आहे. CKP बँकेचा परवाना रद्द करण्यात आलेला आहे. CKP फक्त मुंबई आणि पुणे ठाण्यात आहेत, 8 शाखा आहेत, जवळपास 1.25 लाख खातेदार आहेत. पुनरुज्जीवनासाठी पुरेशी संधी आणि वेळ देऊनही त्याला काहीच उपयोग झालेला नाही, अपयश आलेलं आहे. उत्तरोत्तर खालावत झालेली बँकेची परिस्थिती ही सगळ्या गोष्टीचा विचार करतात. बँकिंग नियमन कायद्याला कायद्याच्या कलम 22 व 56 अन्वये बँक म्हणून व्यवसाय करण्याचा जो काही परवाना आहे तो रद्द केलेला आहे. एप्रिल 2014 ठेवी स्वीकारण्याला या बँकेच्या नवीन कर्ज वितरणावर RBI देखील निर्बंध घातले होते. मित्रांनो, आरोग्य विभाग भरती मार्गदर्शक अर्थात आरोग्यसेवकसाठी तुम्हाला 80 गुणांसाठी केवळ महाराष्ट्रातील एकमेव पुस्तक ही आहे जिथं 80 मार्काचं जे आहे पूर्ण कव्हर होता अभ्यासक्रम. लॉकडाऊन उठल्यानंतर प्रत्येक बुकस्टॉलवर हे अवेलेबल तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.